उल्हासनगर येथील एका ऑटो रिक्षा चालकाने तब्बल 1,09,000 रुपयांची रक्कम व्यापाऱ्यास परत करून माणुसकी हरवलेली नाही आहे हे आपल्या कृतीतून दाखवून दिले. स्वतःच्या रिक्षात एका व्यापाऱ्याची विसरलेली बॅग संतोष तूप सौंदर्य याने शहरातील नेहरू चौकात असलेल्या उल्हासनगर वाहतूक पोलिसांच्या चौकीत आणून दिली आहे. काय नेमक्या प्रतिक्रिया आहेत संतोषांच्या पाहूयात. माझं नाव संतोष दादाभाऊ तूप सौंदर्य आणि मी काल गाडी चालवत असताना मला एक पॅसेंजर भेटलेला तर त्यांचे पैसे म्हणजे पैशांची भरलेले बॅग थोडीशी माझ्या बॅग गाडीमध्ये राहिली तर मी आज आणून इकडे सबमिट करून टाकले आपला 2 नंबर नेहरू चौकच्या पोलीस चौकीला. बॅगमध्ये कितना पैसा था? बॅग में कम से कम 1 लाख के ऊपर ही था समझो, वो मेरे को मालूम नहीं इतना. लेकिन कैसे मालूम पड़ा कि गाड़ी के अंदर बैग है? पैसेंजर को मैं जब मैंने छोड़ दिया उसके बाद में आधा पौने घंटे के बाद जब गाड़ी बंद करने जा रहा था मैं घर पे, वो टाइम पे मेरे को यानी बैग दिखा पीछे तो मैं बोला अभी ये किसका है बैग, मेरे को समझ में नहीं आ रहा था क्योंकि गाड़ी में पैसेंजर बैठते 50 बैठते और 50 उतर जाते, अब मैं किसका समझूँ फिर. इसलिए मैंने संभाल के रखा मेरे पास. बाद में फिर मैं उन लोग के कॉल का इंतज़ार कर रहा था तो उनका किसका भी कॉल आ जाएगा तो मैं आके दे दिया यार. फिर मेरे को सर ने कॉल किया, मैं आके इधर सबमिट कर दिया. किसके आया था आपको? तो पुलिस चौकी से आया था लेकिन मेरे को नाम मालूम नहीं. पंडित चौहान किसका फ़ोन आया था? अपना पंडित चौहान सर नहीं किया, उनका फ़ोन आया था मेरे को तो मैं बोला ठीक है मैं आता हूँ, फिर आ गया और इनको दे दिया. काल एक व्यापारी आहेत निरंजन हितेश बिजलानी म्हणून, ते 5 नंबरला गेले होते, 5 नंबर उल्हासनगर कॅम्प येथे त्यांच्या कामाच्या निमित्तानं व्यापारी आहेत. व्यापारीच्या निमित्तानं काही त्यांना माल वगैरे घ्यायचा होता, पैसे घेऊन गेले होते आणि एका रिक्षामध्ये रिक्षामध्ये गेले होते त्या ठिकाणी. पण रिक्षामधून उतरताना एक त्यांच्याकडे जी बॅग होती त्या बॅगेमध्ये काही पैसे होते, साधारणतः 1,09,000 रुपये हे ते विसरले होते रिक्षामध्ये आणि रिक्षान बिल देऊन ते निघून गेले. परंतु नंतर त्यांच्या लक्षात आलं की रिक्षा जी आहे त्यामध्ये बॅग विसरलेली आहे, परंतु त्यांच्याकडे काही नंबर वगैरे नव्हता. मग काही वेळाने त्यांनी ट्रेस केला, CCTV फुटेज वगैरे बघून नंबर ट्रेस केला, परंतु ते नेमकं कोणाकडे जायचं असा प्रश्न होता त्यांना. ते या ठिकाणी नेहरू चौकामध्ये आले आणि त्यांनी घडलेला प्रकार सांगितला. रिक्षा चालक युनियनचे राकेश पण होते, ते पण आले, त्यांनी सांगितलं असं. आणि मग आम्ही आमची जी मशीन आहे ई चलन मशीन, त्याद्वारे तो नंबर वगैरे टाकून त्यांचा नंबर मिळवला, मोबाईल नंबर. त्या मोबाईल नंबरद्वारे आमचे हवालदार चव्हाण आणि जितेंद्र चव्हाण आणि पंडित चव्हाण यांनी प्रयत्न केला आणि त्या नंबरद्वारे ते जे रिक्षाचालक आहेत त्यांना शोधून काढलं. रिक्षाचालक श्री संतोष दादाभाऊ तूप सौंदर यांनी ज्या वेळेला आम्ही विचारलं त्यावेळेला त्यांनी कबूल केलं की आमच्याकडे राहिलेली आहे बॅग, आहे बॅगेमध्ये पैसे पण आहेत आणि त्यांचे काही कागदपत्र आहेत. परंतु काल मी त्यांना शोधलं, नेमकं कोण आहे तर माहिती नसल्यामुळं ते तसंच होते. मी कुठे येऊ तर आम्ही त्यांना सांगितलं या ठिकाणी नेहरू चौकात या. त्यांनी नेहरू चौकामध्ये येऊन ती बॅग आमच्याकडे दिले आणि आम्हीही यातले जे व्यापारी आहेत श्री निरंजन बिजलानी यांना बोलून घेतलं आणि त्यांची ओळख पटवून आज ती त्यांच्या ताब्यात दिलेली आहे. श्री तूप सौंदर संतोष तूप सौंदर यांनी जी कामगिरी केलेली आहे प्रामाणिकपणा दाखवून, असे हे रिक्षाचालक फार कमी आहेत परंतु त्यांनी दाखवलेला जो प्रामाणिकपणा आहे हा खरंच कौतुकास्पद आहे. इवन वाहतूक पोलिसांच्या बरोबरच यातील जे व्यापारी आहेत निरंजन यांनीसुद्धा त्यांचं कौतुक केलेलं आहे. इथले व्यापारी मंडळ आहेत, इवन पत्रकार बंधू भगिनींनी पण या बाबीचं त्यांनी रिक्षाचालक श्री संतोष तूप सौंदर यांचंही कौतुक केलेलं आहे. अशाच प्रकारे यापुढेही कुठलेही रिक्षाचालक वगैरे असतील त्यांना माझी विनंती आहे, आग्रह आहे की तुमच्याकडे काही वस्तू वगैरे विसरले असतील तर तात्काळ पोलीस स्टेशनला किंवा वाहतूक पोलिसांकडे येऊन संपर्क करा. त्याबाबत योग्य तो जे तक्रारदार असतील किंवा ज्यांचे वस्तू विसरले असतील त्यांना ते तात्काळ पोचवण्यात येईल.